हाय फ्रेंड, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये किती शुभ. खरं तर मी सगळ्याची ओळख करून देते, पण मी नाव ठेवलं किती शुभ. आता मी सोमवार म्हणून माझ्या शेतात आली आहे. आमचं दुकान बंद असतं. आता मी तुम्हाला शेताची ओळख करून देते. ते बघा, ते आमचं आंब्याचं झाड, हे नारळाचं झाड, हे एक मिनटं, हे झेंडूच्या फुलांचं झाड नीट बघा, आणि हे सदाफुलीचं झाड. मी झेंडूच्या फुलाचं हे तोडलंय फूल, त्याचा वास मस्त येतो. आणि हे सदाफुलीचं पण मी तोडलंय, त्याचा वास नाही एवढा खास. आणि आता ते बघा, ती आमची जास्वंदी, मस्त फुलं येतात त्याच्यावर सकाळ सकाळ भारी फुलं असतात. हे बघा, मी त्याचं पण फुल तोडलेलं आहे, मला मस्त आवडतात. आधी हे आपण देवाला घालूया. एक मिनटं, मी देवाला घालते. ते बघा, तो आमचा देव बाप्पा, आणि मी 3 फुलं घातली आहेत तिला. ते पण आमचं देव, तिला पण मी 3 फुलं घातली आहेत. हे बघा, माझी मम्मांनी रिंग केलेली आहे नारळाच्या झाडाला. आणि आता ते बघा, पप्पा आता रिंग करत आहेत. हा माझा लहान भाऊ, तो पण मदत करतो, त्याला आवडतं. तो बघा कंटाळा येतं मग कुठे पण तो टाकत असतो होल. तो बघा, ते बघा, या नारळाला पण रिंग केलेली आहे. अम्मा किंवा पप्पांनी केली माहिती नाही. या पण नारळाला केलेली आहे रिंग. नाही, हिला नाही केली आहे रिंग, याची राहिली आहे, याची करायची. हे बघा, यांचं छोटंसं एक झाड लावलं आहे आम्ही, म्हणजे मी लावले. ते बघा, ते आमचं आंब्याचं झाड, आणि ती आमची पांढरी गाडी. आणि ही बघा, ही आमची स्पेशल तुळस आहे. हे बघा, आणि हे बघा, आमच्याकडे कितीतरी अननस आहेत. एखाद दुसऱ्याला छोटंसं अननस आलेलं. थांबा, मला शोधायला लागेल ते अननसचं झाड. एक मिनटं, मी शोधते. बघा, या अननसाच्या झाडाला छोटंसं अननस आलं आहे. अजून एक मिनटं. बघा, या अननसाच्या झाडाला पण आलं एक, आणि 3 झाडांना अननस आलं आहे. आणि एक या झाडात आलेलं आहे अननस. ते बघा, आमच्याकडे किती नारळ आहेत, खूप नारळ आहेत, खूप. म्हणजे अशी स्पेस पण भारी आहे. त्यामुळे तुम्हाला मी चालता दाखवते ते नारळ. ते बघा, खूप असे पुढपर्यंत आहेत. पुढे आमचे आंबे पण आहेत. एक मिनटं, ते बघा, आंबे कितीतरी आंबे आहेत. आणि आता आम्ही इथे भाजी लावणार आहोत. भाजी लावायची आमची राहून गेली आहे. बघा, ती माझी मम्मा काम करत आहे. आणि हे पण माझ्या पप्पांचे फ्रेंड, आणि ते बघा, माझा भाऊ उभं बघतोय. ही आमची मशीन. ती बघा, ती माझी मम्मा, ही माझ्या पप्पांची फ्रेंड, आणि तो माझा भाऊ बघा कसं उभं बघतोय. आणि ही एक मशीन आहे. हे बघा, हे कोणतं तरी झाडाचं नाव नाही माहिती मला, पण मला हे आवडतं. आणि दुपार आहे म्हणून जास्त ऊन आहे, त्यामुळे मी त्याचं फूल काढून दाखवते. एक मिनिट, मी जरा सावलीत जाते, म्हणजे तुम्हाला माझं चेहरा आता दिसतोय. हे बघा, मस्त हे फूल, मला खूप आवडतं. हे बघा, मी शेतात येताना खूप खाऊ घेऊन येतो, कारण सगळीजणच जमतात, डबे बिबे सगळे आणतो. आणि मेन म्हणजे चॉकलेट्स, ते पण पेरूचे आम्हाला खूप आवडतात. अजून आहेत खूप चॉकलेट्स, पण ते पिशवीमध्ये ठेवते, आरतीसारखं खात असतं. आणि तुम्ही सांगा, तुम्हाला कोणतं फूल आवडलं. एक मिनटं, मी तुम्हाला फुलं दाखवते, त्याच्यातलं तुम्ही चूज करून सांगा. हे एक मिनटं, ते आत फुल ठेवते ना देवाची, ते दाखवते मी तुम्हाला. की हे वालं जास्वंदी, सांगा बरं कोणतं फुल आलं, मी कमेंट करून सांगा. ओके, आपण पुढे जाऊया. आता मी तुम्हाला माझ्या गेटचे आमच्या
आमच्या इथल्या गेटच्या इथे नेते. ऊन खूप लागतंय, बरंच ऊन आहे. तुम्हाला मी ब्लॉग दिसत असेल कारण उन्हात आहे मी. उन्हात मला व्हिडिओ करायला आवडतो आणि मला दुपारचाच व्हिडिओ मोबाईल भेटतो. ते बघा आमच्याकडे कितीतरी आंबे येतात, पण दरवर्षी त्यांना आंबे येतात. यावर्षी का आले नाही काय माहिती. ते बघा ते समोरचं गेट दिसते तुम्हाला, ते आमचं गेट आहे. का तुम्हाला आता ते छोटंसं दिसतं, पण ते आहे खूप मोठं आणि घट्ट आहे. हे कशी उघडते तो बघा एक का. आता आपल्याकडे काय पेंटिंग कामं राहतात बघा, म्हणजे आता 1.5 महिन्यानंतर बघा. हा बघा कसा रडतोय. 1.5 महिन्यानंतर करून नाही मिनिटं त्यांना. तो बघा आता गप्पा बसल्या बघा. तुम्हाला दाखवलंय ना तर गप्पा बसल्या लगेच. बघ इकडे बघ. वर्षभर तुम्ही एवढा घ्या आणि वर्षात तुमच्या रिंगा पूर्ण सगळं तू बघा कसं टुपून बसलाय. रागवलं बाई, रागवलं. आता आपण काय बघूया, खूप झाड आहेत पण ते सगळी वरती. ती मला वाटते साईडला कंटाळले. तोपर्यंत बाय, आपण पुढे शेअर भेटेल लवकरच भेटेल. माझ्या भाऊला पण बाय बाय करा आराध्य. बाय कर. आणि मी एक कंटिन्यू चालू ठेवतो. मी माझ्या पोरांना ह्याला ह्या परिसरात पोरांना कोणाला सांगत नाही, कारण बटाबिटा तिकडे बारीक ह्या परिसरात